नमस्कार, आरोग्य चॅनलवर आपले स्वागत आहे. बर्ड फ्लू हा इन्फ्लुएन्झा व्हायरसच्या एका प्रकारामुळे होतो. माणसांना याची लागण होण्याची शक्यता खूपच कमी आहे. चुकूनच एखाद्या माणसाला बर्ड फ्लू होऊ शकतो, पण खूपच दुर्मिळ आहे. ज्या लोकांना बर्ड फ्लू झालेला होता त्यांचा खूपच जवळ आजारी पक्ष्यांशी संबंध आलेला होता. लोकांना बर्ड फ्लूची लागण होऊ नये म्हणून व्हॅक्सिनसाठी अजूनही संशोधन सुरू आहे. रोज अशी आरोग्यविषयक माहिती पाहण्यासाठी आरोग्य चॅनल सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करा. हे पूर्णतः फ्री आहे. नंतर जी घंटी दिसेल तिला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथम पाहायला भेटतील. आता आपण पाहू की माणसाला बर्ड फ्लू झाल्यास कोणकोणती लक्षणे आढळतात. एखाद्या व्यक्तीला बर्ड फ्लूचे इन्फेक्शन झाल्यानंतर 2 ते 7 दिवसामध्ये पुढील लक्षणे दिसू लागतात. खोकला, ताप, घसादुखी, अंगदुखी, डोकेदुखी, श्वास घेताना त्रास होऊ शकतो. तर काही लोकांना मळमळ, उलटी, संडासला पातळ होणे, डोळ्याला इन्फेक्शन होणे म्हणजे जसे की रांजणवाडी उठणे वगैरे अशी लक्षणे देखील आढळतात. तर ही होती बर्ड फ्लूची लक्षणे. आता आपण पाहूया बर्ड फ्लू कोणकोणत्या कारणाने होऊ शकतो. एखाद्या व्यक्तीचा बर्ड फ्लू झालेल्या पक्ष्याशी खूपच जवळचा कॉन्टॅक्ट आल्यास त्या व्यक्तीस बर्ड फ्लू होण्याचा धोका असतो, जसे की पोल्ट्री फार्मर्स वगैरे. बर्ड फ्लू झालेल्या पक्ष्याच्या विष्ठेतून किंवा नाकातोंडातून किंवा डोळ्यातून स्त्रवणाऱ्या स्रावातून हा आजार पसरू शकतो. जिथे मोठ्या प्रमाणात उघड्यावर कोंबड्या व अंडी विकली जातात अशा बाजारात हा बर्ड फ्लू पटकन पसरू शकतो. अशा ठिकाणी स्वच्छतेची कमतरता असते. ज्या पक्ष्याचा बर्ड फ्लू झालेला आहे अशा पक्ष्याचे मांस व्यवस्थित न शिजवता खाल्ल्यास त्यातूनही बर्ड फ्लू होऊ शकतो. सेंटर्स फॉर डिसीज कंट्रोल अँड प्रिव्हेन्शनने एव्हियन इन्फ्लुएन्झा ओळखण्यासाठी एक टेस्ट बनवली आहे. त्या टेस्टला इन्फ्लुएन्झा ए और H5 व्हायरस रिअल टाइम RT-PCR प्रायमर अँड प्रोब सेट असे नाव आहे. ही टेस्ट 4 तासामध्ये रिझल्ट दाखविते. तसेच तुमचे डॉक्टर तुमची श्वसन संस्था तपासून पाहतील, रक्तातील पांढऱ्या पेशींचे प्रमाण पाहतील, चेस्ट एक्सरे काढून पाहतील. अशा पद्धतीने एखाद्या व्यक्तीला बर्ड फ्लू झाला आहे की नाही याचे निदान केले जाते. बर्ड फ्लूच्या जास्तीत जास्त केसेसमध्ये अँटीव्हायरल ट्रीटमेंट दिली जाते. ओसेल्टॅमिव्हिर किंवा झॅनोमेव्हिर सारखी औषधे वापरून आजाराची तीव्रता कमी केली जाऊ शकते. रुग्णाला सलाईनद्वारे मल्टीव्हिटॅमिन्स दिले जाते. जर रुग्णाला श्वसनाचा त्रास होत असेल तर पेशंटला श्वसनाचे मशीन लावले जाते, ऑक्सिजन पुरविला जातो. तर आज आपण बर्ड फ्लूची लक्षणे, बर्ड फ्लू होण्याची कारणे व तो कसा पसरतो त्याबद्दल माहिती पाहिली. तसेच बर्ड फ्लूसाठी कोणती ट्रीटमेंट केली जाते ते पाहिले. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ लाईक करा आणि उपयोगी माहिती तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा.